मंडळी नमस्कार। या क्षणाची ब्रेकिंग बातमी। केंद्रीय गृह मंत्रालयाने एक परिपत्रक काढताना असं जाहीर केलंय की इथून पुढचे 2 आठवडे जसा चालू आहे तसाच लॉकडाऊन पुढच्या 2 आठवड्यांसाठी पण लागू आहे। म्हणजेच पुढचे 2 आठवडे हा लॉकडाऊन वाढवलेला आहे। ग्रीन आणि ऑरेंज झोनमध्ये सवलती मिळण्याची शक्यता आहे, परंतु रेड झोनमध्ये कुठल्याही प्रकारची शक्यता वर्तवण्यात येत नाही आहे। देशात 17 मेपर्यंत आता लॉकडाऊन वाढवलेला आहे। या सर्व कोरोनाचे जे हॉटस्पॉट जिथं अपेक्षा होती की लॉकडाऊनच्या दरम्यान कोरोनाग्रस्तांचा आकडा कमी होईल, परंतु तो आकडा कुठेही कमी होताना दिसत नाही आहे आणि गव्हर्नमेंटसमोर सुद्धा कोणताही पर्याय नाही आहे। म्हणून गव्हर्नमेंटने हा लॉकडाऊन पुढचे 2 आठवडे अजून वाढवलेला आहे। मंडळी, या लॉकडाऊन बाबतीत ज्या काही अजून अपडेट्स येतील त्या अपडेट्स आम्ही तुम्हाला रेग्युलरली देत राहणार आहोत, परंतु आत्ताची या क्षणाची हीच ब्रेकिंग बातमी आहे की पुढच्या 2 आठवड्यासाठी देशामध्ये लॉकडाऊन वाढवलेला आहे। कोणत्याही प्रकारची रेड झोन असणाऱ्या झोनमध्ये कुठल्याही प्रकारची सवलत मिळणार नाही आहे, तर ग्रीन आणि ऑरेंज झोनमध्ये सवलत मिळण्याची शक्यता आहे। आता ह्या तिन्ही झोनचं ज्या पद्धतीने गव्हर्नमेंटने सरकारने विभाजन केलेलं आहे त्या पद्धतीने त्या त्या झोनला त्या त्या पद्धतीच्या सवलती मिळणार आहेत। मित्रांनो, धन्यवाद।